मी व्यासपीठावरती मान्यवरांना आमंत्रित करतो। संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते मान्य डॉक्टर मनमोहनजी वैद्य, प्रदीपजी जोशी व्यासपीठावर आहेतच, विश्वासजी, सुधीरजी जोगळेकर, मान्य भानुदासजी, या मान्यवरांना मी व्यासपीठावरती येण्याची विनंती करतो। अमृत मिलन सोहळ्यातल्या दुसऱ्या भागाकडे आपण वळूयात। अरुण रंग मान्य विश्वासजी लपालकरांनी लिहिलेल्या, असं अगदी साधं सोपं सांगायचं म्हटलं तरीसुद्धा खूप मोठं विश्वासजींचं अनुभव विश्व ज्या ग्रंथातनं आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे, आणि ते समृद्ध अनुभव विश्व नाही तर ते आपल्या सगळ्यांच्यासाठी प्रेरणा विश्व जागृत करणारं पुस्तक ठरणार आहे, असा माझ्या मनामध्ये विश्वास आहे। पुस्तक पाहिल्यानंतर तो आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये पक्का होईल याची मला खात्री आहे। अरुण रंग पुस्तकाच्या प्रकाशनाची सुरुवात करताना या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाच्या सचिवांना सुधीरजी जोगळेकरांना निमंत्रित करणार आहे। सुधीरजींचा अनेकांशी परिचय आहेच। सुधीरजी ज्येष्ठ पत्रकार आहेत। बँकेतली नोकरी सोडून सत्याग्रह केल्यानंतर पत्रकारितेला त्यांनी सुरुवात केली। तरुण भारत, लोकसत्ताचे निवासी संपादक असं त्यांचं रूप आपल्या सगळ्यांना माहिती आहे। सुधीरजी उत्तम लेखक आहेत, अनुवादक आहेत। अगदी नुकताच म्हणजे 4 दिवसापूर्वी त्यांनी लिहिलेल्या ओजा शंकर या पुस्तकाला ग्रंथोत्तेजक समितीचा मानाचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे। सुधीरजी मराठी प्रकाशन विभागाचे सचिव आहेत। मी सुधीरजींना विनंती करतो की आजच्या या प्रकाशन सोहळ्याचं प्रास्ताविक सुधीरजींनी करा। आजच्या अरुण रंग या ग्रंथाच्या प्रकाशन समारंभाच्या निमित्ताने इथे जमलेले सर्व विवेकानंद प्रेमी, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर मनमोहन वैद्य, माननीय प्रदीपजी जोशी, केंद्राचे महासचिव माननीय भानुदासजी आणि अरुण रंगचे लेखक विश्वासजी लपालकर आणि उपस्थित कार्यकर्ता बंधू भगिनींनो, विवेकानंद केंद्रामध्ये ऑगस्ट हा महिना प्रकाशनांच्या प्रचार प्रसाराचा महिना म्हणून पाळला जातो। केंद्राच्या नियतकालिकांचे वर्गणीदार वाढवणं, केंद्राच्या पुस्तकांची विक्री वाढवणं आणि केंद्र कार्याचा प्रचार प्रसार समाजाच्या सर्व स्तरामध्ये पोहोचवणं, यासाठीचं आयोजन या महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यात केलं जातं। पण यंदाच्या वर्षी ऑक्टोबर महिना हा मराठी प्रकाशन विभागासाठी एक विशेष ग्रंथ निर्मिती महिना ठरला आहे, आणि त्या ग्रंथत्रयीमधल्या 3ऱ्या विशेष ग्रंथाचं प्रकाशन आज या समारंभामध्ये या ठिकाणी होणार आहे। या महिन्याच्या 5 तारखेला संभाजीनगरमध्ये हेडगेवार रुग्णालयातले प्रशासनिक विभागातले अधिकारी सुहास वैद्य यांनी लिहिलेल्या शोधू चिंतनाचे रंगी या पुस्तकाचं प्रकाशन माननीय सुहासराव हिरेमठ आणि प्राध्यापक डॉक्टर महेश खरात यांच्या हस्ते झालं। आज सुहासराव या समारंभाला या ठिकाणी उपस्थित आहेत। याच महिन्याच्या 9 तारखेला सोलापुरातल्या श्री शिवछत्रपती रंगभवन सभागृहामध्ये माननीय निवेदिता दीदींनी लिहिलेल्या, मूळ इंग्रजीत लिहिलेल्या आणि नंतर मराठीत अनुवादित झालेल्या तेजोमय नक्षत्र आणि हसरी पुष्प या ग्रंथाचं प्रकाशन मराठी साहित्य संमेलनाच्या भूतपूर्व अध्यक्षा डॉक्टर अरुणाताई ढेरे यांच्या हस्ते झालं। आणि आज केंद्राचे जीवनव्रती आणि पश्चिम बंग तसेच अंदमान या प्रांताचे संघटक विश्वासजी लपालकर यांनी 1981 ते 2011 या 30 वर्षांच्या कालखंडामध्ये विवेकानंद केंद्र विद्यालयाच्या माध्यमातून केलेल्या कामातल्या वेचक आठवणींवर आधारलेलं अशा अरुण रंग या ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे। या प्रकाशनत्रयीचं एक वैशिष्ट्य आहे, त्याचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे। तेजोमय नक्षत्र या ग्रंथाची प्रकाशनपूर्व नोंदणी सोलापूरच्या कार्यकर्त्यांनी केली आणि ग्रंथाची 2000 प्रतींची पहिली आवृत्ती ही नोंदणीमध्येच संपली।
म्हणजे प्रकाशन समारंभासाठी सुद्धा पुस्तक शिल्लक राहिलं नाही, त्याच्यासाठी पुन्हा पुनर्मुद्रण करावं लागलं, असं विक्रमी पुस्तक ते ठरलं. आज या तीनही पुस्तकांची म्हणजे शोधू चिंतनाचे रंगी, तेजोमय नक्षत्र आणि अरुण रंग या तीनही पुस्तकांच्या संच रूपात विक्रीची योजना आम्ही आज या ठिकाणी घोषित करतो आहोत. आणि मूळ 600 रुपयांची ही तीनही पुस्तकं आज 400 रुपयात आणि घरपोच हवी असतील तर 450 रुपयामध्ये उपलब्ध करून देत आहोत. मराठी प्रकाशन विभागातर्फे जी पुस्तकं प्रामुख्यानं प्रसिद्ध केली जातात ती संस्कार, देशप्रेम, चारित्र्य संवर्धन, बलसंवर्धन आणि समाजसेवा या 5 विषयांना वाहिलेली असतील तरच प्रकाशित केली जातात. स्वामीजींच्या मनात ज्या युवकाची संकल्पना होती तो घडण्यासाठी उपयुक्त ठराव्या अशाच संहिता विवेकानंद केंद्राच्या प्रकाशन विभागांकडून लिहून घेतल्या जातात किंवा स्वीकारल्या जातात किंवा अनुवादित केल्या जातात. केंद्राची प्रकाशनं अत्यंत कमी किमतीत उपलब्ध होतात, कारण ग्रंथ विक्रीतून नफा कमावणं हे विवेकानंद केंद्र प्रकाशन विभागाचं उद्दिष्ट नाही. त्यामुळे 40-50% कमिशनवर ग्रंथ विक्री करणाऱ्या ग्रंथदालनांमध्ये केंद्राची पुस्तकं सहसा उपलब्ध होत नाहीत. आणि तरीही मराठी प्रकाशन विभागाच्या अनेक ग्रंथांनी 75-80 हजारांच्या खपाचे आकडे यापूर्वीच ओलांडले आहेत, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. युगनायक हे डॉक्टर स्वर्णलता भिशीकरांनी 2013 साली लिहिलेलं पुस्तक अशापैकीच एक आहे ज्या विक्रमी खप ज्या पुस्तकाने केला. 2019 साली या पुस्तकाच्या 1,00,000व्या प्रतीचं लोकार्पण हे सोलापूरमध्येच एका विशेष समारंभात झालं आणि मराठी प्रकाशक संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजीव बर्वे त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि ते असं म्हणाले की अशा स्वरूपाचं वैचारिक चरित्र 1,00,000 प्रतींचं खपलेलं हे मी माझ्या प्रकाशन व्यवसायामधलं पहिलं उदाहरण पाहिलं. ग्रंथ विक्रीच्या विविध योजना मराठी प्रकाशन विभागातर्फे आखल्या जातात, त्यांना वाचकांचा उत्तम प्रतिसाद मिळतो. पुस्तकांची संच रूपात विक्री तर आम्ही करतोच, पण दर 3 वर्षांनी येणाऱ्या अधिक महिन्यामध्ये दान देताना समाजातील वंचितांच्या संस्थांना पुस्तक रूपात दान देण्याचं आवाहन केंद्र करतं आणि अशा दानशूर व्यक्तींकडनं आलेल्या रकमांच्या पुस्तक रूपामध्ये ते दान हे निरनिराळ्या संस्थांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न हे विवेकानंद केंद्राचा मराठी प्रकाशन विभाग करतो. अशा अनेक संस्था आहेत महाराष्ट्रामधल्या, शाळा आहेत, वसतिगृह आहेत की ज्यांच्यापर्यंत ही अशी पुस्तकं दरवर्षी अधिक महिन्याच्या काळामध्ये आम्ही पोहोचवतो. दरवर्षी 23 एप्रिलला जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्तानं, 15 ऑक्टोबरच्या वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्तानं विविध उपक्रमांचं आयोजन हे केंद्र करतं. आपण ज्या शहरात राहतो त्या शहरातल्या सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक समारंभांच्या निमित्तानं केंद्राच्या ग्रंथविक्रीचे स्टॉल मराठी प्रकाशन विभागाच्या वतीनं लावले जातात आणि त्यालाही वाचकांचा चांगला प्रतिसाद मिळतो. केंद्राचा आणखी एक महत्त्वाचा उपक्रम हा केंद्राच्या संपर्कात येणाऱ्या तरुण तरुणींच्या वैचारिक तयारीचा आहे, ज्याचा उल्लेख मुद्दाम केला पाहिजे. आजकाल समाजामध्ये चुकीची माहिती म्हणजे फेक नॅरेटिव्ह पसरवून तरुण पिढीला दिग्भ्रमित करण्याचे जे प्रयत्न सर्रास केले जाताना दिसतात, त्यावर मात करून योग्य आणि अचूक माहिती तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणजे विविध प्रकारचे विमर्श, व्याख्यानं, चर्चा, परिसंवाद आणि माहितीपूर्ण प्रकाशनांचं आयोजन. जातीजातींमध्ये माजवला जाणारा विद्वेष, धर्मांतरणातून उद्भवणारे धोके, राष्ट्रीयत्वाविषयी पसरवले जाणारे संदेह, राष्ट्रपुरुषांची आपापल्या स्वार्थी भूमिकेतून केली जाणारी मानखंडना हे केंद्रालाही व्यथित करणारे विषय. आणि त्यामुळे केंद्र कार्यकर्ते आणि केंद्राचे प्रकाशन विभाग यासारख्या विषयांवर तरुणांमध्ये जागृती करण्याचं, या समस्यांवर उत्तर शोधण्याचं आणि त्यासाठी तरुणांना तयार करण्याचं काम हे करत असतात. सांगण्यासारखं खूप आहे मराठी प्रकाशन विभागाविषयी. मराठी प्रकाशन विभाग इलेक्ट्रॉनिक माध्यमामध्येही सक्रिय आहे. केंद्राचं स्वतःचं यूट्यूब चॅनेल आहे. पुस्तकांचं
शब्द अमृताताई नावाचा एक एपिसोड हा इलेक्ट्रॉनिक माध्यमांमधनं वितरित होतो. आत्तापर्यंत 172 पुस्तकांचा प्रचार प्रसार त्यामधनं केला गेला. विवेकानंद केंद्राच्या पुस्तकांविषयीची माहिती स्टोरीटेलच्या ॲपवरनंही आजपर्यंत वाचकांना मिळत आलेली आहे. आज एका वेगळ्या आकारात प्रकाशित होत असलेल्या या ग्रंथाला तुमचा उदंड प्रतिसाद लाभेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. आजच्या या अरुणरंग ग्रंथाच्या प्रकाशनासाठी प्रमुख पाहुणे जे आलेले आहेत त्यांचा थोडक्यात परिचय करून देतो. मग अशी समग्र चरित्राचं प्रकाशन केलं ते प्रदीपजी जोशींच्या बरोबर. माननीय मनमोहनजी वैद्य यांच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन व्हायचं आहे. मनमोहनजी वैद्य संघाचे ज्येष्ठ प्रचारक आहेत. नागपूरचे राहणारे बाल्यपणापासून संघाचे स्वयंसेवक असलेले मनमोहनजी वेगळ्या विषयामध्ये मनमोहनजींनी विद्या वाचस्पती म्हणजे PhD केली आहे. तो विषय रेडिओ केमिस्ट्रीचा. शिक्षण चालू असतानाच बौद्धिक संपदेचा वारसा मनमोहनजींना आपल्या घरातून म्हणजे आपल्या सगळ्यांचे परिचित असलेले मागो वैद्य त्यांचे पिताश्री यांच्याकडनं बौद्धिक संपदेचा वारसा मिळाला. पण स्वतःची उपजत असलेली विचक्षण आणखीन विशिष्ट पद्धतीनं विषय मांडण्याची हातोटी मनमोहनजींची आपण अनुभवलेली आहेच. संघाचे प्रचारक झाल्यानंतर विविध प्रकारच्या जबाबदाऱ्या जिल्हा प्रचारकापासून विभाग प्रचारक पुढच्या सगळ्या जबाबदाऱ्या ह्या तर ओघाने येतच होत्या. अखिल भारतीय प्रचार प्रमुख होते आणि त्यावेळेला देशाच्या विविध समस्या ज्वलंत प्रश्न याच्यावरती अनेक नियतकालिकांच्या मधनं लेख लिहून ती भूमिका स्पष्ट करणारं लिखाणही आपल्या सगळ्यांच्यापर्यंत मनमोहनजींचं पोचलेलं आहे. विविध व्याख्यानांच्याद्वारे अतिशय मोठ्या बौद्धिक क्षमतेचं दर्शन असं मनमोहनजींचं घडत असतं. अशा प्रकारची क्षमता मनमोहनजींची आहे. अखिल भारतीय प्रचार प्रमुख असतानाच मनमोहनजींच्याकडे विदेश विभागाच्या कामाचं पालकत्व पण होतं. त्यानिमित्तानं विदेशामध्ये प्रवास करून संघाच्या कामाच्या विविध जबाबदाऱ्या मनमोहनजींनी पूर्ण केलेल्या आहेत. 2018 सालापासून पुढची काही वर्ष मनमोहनजी अखिल भारतीय सहसर कार्यवाह असं दायित्व मनमोहनजींच्याकडे होतं. सध्या त्यांच्याकडे अखिल भारतीय कार्यकारिणीचे सदस्य आणि ज्येष्ठ प्रचारक मनमोहनजी आहेत. असे मनमोहनजी आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेत आणि ज्यांच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन व्हायचं आहे. मी आत्ता आपल्या सगळ्यांच्या समोर निमंत्रित करणारे भानुदासजींना. भानुदासजींचा परिचय नाही असं सभागृहात कोणी नाही. विवेकानंद केंद्राचे महामंत्री असलेले भानुदासजी आपल्या सगळ्यांशी संवाद साधणार आहेत. ते म्हणजे जीवनवर्ती ही कल्पना आणि विवेकानंद केंद्राच्या कामामधलं जीवनवर्तींचं योगदान. जीवनवर्तीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या संकल्पनेविषयी त्यांच्या मनामध्ये असलेलं हृदगत भानुदासजी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करणार आहेत. भानुदासजींना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत सगळ्यांच्या समोर मांडावे. ओम स्थापकाय च धर्मस्य सर्वधर्मस्वरूपिणे अवतारवरिष्ठाय रामकृष्णाय ते नमः. आदरणीय मनमोहनजी, आदरणीय विश्वासजी, आदरणीय प्रदीपजी जोशीजी, आदरणीय सुधीरजी, विवेकानंद केंद्राच्या प्रांताचे विभागाचे प्रकल्पांचे नगरांचे अधिकारी आणि कार्यकर्ते आणि विवेकानंद केंद्राचे परिवारामधील तुम्हा सर्वांना माझा विशेष नमस्कार. माननीय एकनाथजींनी जी विशेष संकल्पना आपल्यासमोर ठेवली की या भारताचं कार्य हा भारत जगद्गुरू व्हावा यासाठी योगदान हे प्रत्येकाचंच असलं पाहिजे. देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेय परममाप्स्यत. ही जी यज्ञ संकल्पना आहे, आपल्याला जे चांगलं येतं ते इतरांनाही सांगावं, इतरांपर्यंतही पोचावं, आपल्यासारखीच इतरांनाही करण्याची आवश्यकता जी आहे. आणि ही यज्ञ संकल्पना जी आहे, ही यज्ञ संकल्पना
अत्यंत विशेष रूपानं सगळ्यांच्या समोर जावी यासाठी विवेकानंद केंद्रासाठी जे मुख्य वाक्य स्वामी विवेकानंदांचा जो संदेश त्यांनी घेतला, 100,000 men and women fired with the chill of holiness, fortified with eternal faith in the Lord. हे जे कार्य आहे हे लाखो लोकांच्या मदतीनं होण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे जे व्रत आहे हे राष्ट्रव्रत आहे. हे राष्ट्रव्रत प्रत्येकानंच घ्यायचं आहे. पण प्रत्येकानं घेत असताना त्याचे वेगवेगळे जे भाग आहेत किंवा वेगवेगळे जे आस्पेक्ट्स आहेत तेही खूप महत्त्वाचे. आणि म्हणून हंड्रेड्स ऑफ जीवनव्रती जे आपलं जीवन याच कार्यासाठी पूर्णपणे झोकून देतील. तव एव कार्यार्थम इह उपजाताः, हे सगळ्यांनाच सगळ्यांच्या जीवनात असण्याची आवश्यकता. पण त्यातही समयदान, वेळेचं अधिकाधिक संपूर्ण जे वेळ देण्याची आवश्यकता आहे ही लक्षात घेऊन आपल्या जीवनामध्ये यापेक्षा अधिक दुसरं काहीही नसावं, मात्र हे आणि हेच कार्य असे वाटणारी जीवनव्रती, हे हंड्रेड्स ऑफ जीवनव्रती. पण याबरोबरच थाउजंड्स ऑफ स्थानिक कार्यकर्ताच, की असे स्थानिक कार्यकर्ते की जे आपल्या वेळेचा आपला काही वेळ हा याच कार्यासाठी द्यायचा. व्रत जी आहेत ही व्रत याप्रमाणेही घेता येतात, हे एकनाथजी विशेष प्रकारे आपल्याला सांगतात. आणि म्हणून असे हजारो स्थानिक कार्यकर्ते जे आपला घरगृहस्थी सांभाळत असतात, पण त्याबरोबरच काही वेळ जो आहे हा या समाजासाठी देण्याची आवश्यकता आहे. आणि या कार्याचा विचार, कार्याचा प्रसार हा अधिकाधिक लोकांपर्यंत पोचावा. स्वामी विवेकानंदच स्वतः कार्य करत असतात, परंतु स्वामी विवेकानंदांना प्रत्येक व्यक्तीपर्यंत घेऊन जाण्याचं कार्य मात्र करण्याची खूप आवश्यकता आहे. एकदा स्वामी विवेकानंद एखाद्या व्यक्तीपर्यंत पोचले की स्वामी विवेकानंद स्वतःच कार्य करू लागतात. परंतु हे पोचवण्याची जी आवश्यकता आहे त्यासाठी हजारो असे गृहस्थी कार्यकर्ते तेही खूप आवश्यक. आणि या सगळ्यांचा सांभाळ करणारे, याच्यासाठी आवश्यक असणारं जे योगदान आहे असे करणारे लॅक्स ऑफ पॅट्रन्स, परिपोषक योजना ही माननीय एकनाथजींची एक विशेष त्यांचं विशेष देणं आहे. आणि हे जे त्यांनी केलं की ॲन्युअल डोनेटिंग पॅट्रन, परपेच्युअल डोनेटिंग पॅट्रन, लमसम डोनेटिंग पॅट्रन, या परिपोषकाच्या 3 वेगवेगळ्या प्रकारच्या योजना की जे आपला वेळ देऊ शकत नाही परंतु आर्थिक सहाय्य निश्चितपणे करू शकतात, असे लाखोनी परिपोषक असावेत. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून या राष्ट्राचा विचार प्रत्येकानंच केला पाहिजे. ही राष्ट्रश्रेष्ठ होण्यासाठी आवश्यकता आहे की प्रत्येक व्यक्ती जे काही कार्य करत आहे हे कार्य म्हणजे हे राष्ट्रव्रत घेऊन आम्ही हे कार्य करत आहोत, अशा प्रकारची भूमिका प्रत्येकाची असावी, असा विचार प्रत्येकानं करावा. या दृष्टीनं माननीय एकनाथजींनी ही संकल्पना आपल्यासमोर ठेवली आहे. आणि म्हणून ह्या संकल्पनेला धरून आजचा दिवस तर आहे को जागरती, कोण जागा आहे. विश्वासजींनी सांगितलं, हो मी जागा आहे. म्हणून विश्वासजींनी जीवनव्रत घेतलं आणि विश्वासजींनी जीवनव्रत घेऊन मी जागा आहे, मी या कामात आलो आहे, मी हेच काम करणार आहे, या परीता नान्य पंथाहा, यापेक्षा अन्य दुसरं कोणतंही कार्य महत्त्वाचं नाहीच, हेच कार्य महत्त्वाचं, असाच संकल्प, असंच व्रत हे आपल्या प्रत्येकानंच घेण्याची आवश्यकता आहे. आणि असं व्रत घेऊन जेव्हा आपण पुढे जाऊ तेव्हा निश्चितच ही जी यज्ञभूमी आहे ही यज्ञभूमी श्रेष्ठ होईल. आज अरुण रंगाचं जे प्रकाशन होणार आहे, या अरुण रंगाचा जो सूर्य उगवत आहे त्याचाही रंग आहे हा केशरी रंग आहे, यज्ञज्वाळेचा रंग आहे, तर त्याग आणि सेवेचा रंग आहे. ही त्याग आणि सेवा ही प्रत्येकाच्या जीवनात असावी. आणि याच व्रतामधून एक राष्ट्रव्रत प्रत्येकानंच घ्यावं आणि मी जागा आहे असं निश्चितपणे सांगावं, कारण आज झोपून चालणार नाही. आजची समाजाची जी अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये प्रत्येकानंच याकडे लक्ष देण्याची, प्रत्येकानंच आपण जागे आहोत,
उत्तिष्ठत जागृत याप्रमाणे विचार करण्याची खूप आवश्यकता आहे. आपण या पुस्तकाच्या निमित्तानं निश्चितच अरुणाचलपर्यंत पोचू, अरुणाचलमधल्या लोकांपर्यंतही पोचू आणि आपणही या प्रकारे आपल्या समाजामध्ये आवश्यक असलेलं कार्य करण्यासाठी तत्परतेनं पुढे येऊ, अशा प्रकारची विनंती आपण सर्वांना आहे. प्रणाम. आणि याबरोबरच विश्वासींना दीर्घायू लाभावं आणि त्यांच्याकडून आम्हाला जे सतत मार्गदर्शन होत असतं तसंच प्रकारचं मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना मिळावं अशी प्रार्थनाही ईश्वरचरणी करतो. नमस्कार. मी पुस्तकाचं अंतरंग उलगडून सांगण्यासाठी विश्वाजींना बोलवणार. मग अशी मुलाखतीमधनं कार्यप्रवासातले काही अनुभव ऐकले. हे पुस्तक कसं सुचलं, कुणी आग्रह केला, घरनं आग्रह झाला का, आणि काय आहे या पुस्तकामध्ये, अगदी थोडक्यात म्हणजे पुस्तक आपल्या हातात पडेपर्यंत त्या पुस्तकातला काही अंतरंगाचा भाग विश्वाजींनी सांगावा अशी मी त्यांना विनंती करतो. मराठी विवेकानंद केंद्राच्या मराठी प्रकाशन विभागाने एका छोट्या पुस्तकासाठी एवढा मोठा कार्यक्रम ऑर्गनाईज केला, त्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद देतो त्यांना आणि त्यांचं अभिनंदनसुद्धा करतो. या निमित्ताने हा सगळा आपला परिवार एकत्र आला आणि हा आपला अमृत परिवार आहे. इथे जेव्हा मी उभा आहे तेव्हा माझ्या डोळ्यासमोर माझी बहीण, जिने मला काम सुरू करताना खूप मदत केली, ती जावई बापू आहेत आमचे. आमची पोरगी, जिने माझ्याकडे विशेष तर आपल्या कामात लक्ष दिलं आणि ती पण उपस्थित आहे, जावई उपस्थित आहे आमचे. नातेवाईक मंडळी आहे, नागपूरवरनं माझा मामे भाऊ, त्याची बायको दोघेही आलेले आहेत. देगरुळ काका येऊन गेलेत, मृणाल येऊन गेली, भाला सर ज्यांच्यावर मी 10 वर्ष विद्यार्थी परिषदेच्या म्हणजे ते विद्याभारतीचं काम करत होते आणि मी विवेकानंद केंद्राचं काम होतं, ते दिल्लीवरून या कार्यक्रमासाठी आले. याच्यावरून खूप आनंद झालेला आहे. दिलीप कुलकर्णी ज्यांचा प्रसंग मी विशेष आज सांगणार आहे, ते दिलीप कुलकर्णी पण मला डोळ्यासमोर दिसतात आहे. पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला अनेक गोष्टी कळतील, पण अनेक गोष्टी कळत नाही. एकनाथजींची जी दृष्टी होती, व्हिजन ज्याला म्हणतो आपण, त्यांनी विवेकानंद केंद्राच्या कामाच्या आधीच विवेकानंदाचं केंद्राचं काम कसं होणार आहे याची जाणून बुजून काय म्हणतात त्याला त्याच्याबद्दल माहिती दिलेली होती. याचा एक छोटासा प्रसंग पुस्तकात तो आला आहे की नाही मला माहिती नाही आहे, तर आला असेल तर डुप्लिकेट होईल, पण काही तुम्हाला आवडेल. मी तेव्हा विवेकानंद केंद्र इन्स्टिट्यूट ऑफ कल्चर म्हणजे गुवाहाटीचं आपलं जे संस्थान आहे त्याचं काम करत होतो. ट्रेडिशन, कस्टम्स अँड रिच्युअल्स ॲज प्रॅक्टिस बाय डिफरंट एथनिक ग्रुप्स इन डिफरंट कम्युनिटीज असा विषय होता. आणि त्यासाठी प्रत्येक स्टेटचे म्हणजे 7 जे स्टेट्स आहे, त्रिपुरा, मणिपूर, मिझोराम, मेघालय, आसाम, अरुणाचल, या सगळ्यांचे लोकांना आम्ही बोलावून त्यांचे कार्यक्रम ऑर्गनाईज करायचो. तेव्हा मेघालयाचा कार्यक्रम करत असताना आम्ही मेघालयातला म्हणजे शिलाँगला एका स्कॉलरला भेटायला म्हणून गेलो होतो. त्यांचं नाव होतं हॅमलेट बारे, व्हेरी गुड पर्सन. आणि खासी कम्युनिटीतून जे कन्वर्ट झालेले आहे त्यांचं रिकन्व्हर्शन करण्यासाठी म्हणून त्यांचा प्रयत्न चालू होता. असे ते काम करणारे होते. आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही या कार्यक्रमाला मुद्दाम या आणि मेघालयाच्याबद्दलची की नोट ॲड्रेस म्हणून द्या. तर त्यांनी म्हणाला तुमचा कार्यक्रम खूप छान आहे, मला खूप आवडलं असतं, परंतु मला शक्य नाही आहे. म्हटलं का झालं आहे तुम्हाला, म्हणजे अर्थात आपण प्रश्न विचारणं काय झालं तुम्हाला, का नाही येऊ शकत आहे. ते म्हणे असं आहे की माझी बायको जी आहे ना ती कॅन्सरने पीडित आहे आणि त्याच्यामुळे मी सतत तिच्याबरोबर राहावं असं तिला वाटतं आणि म्हणून मी जरी शिलाँगपासून गुवाहाटी फार दूर नाही जाऊन मी येऊ शकतो असं जरी असलं तरी पण मला तिला सोडून यावं लागेल आणि त्याच्यामुळे मला काही येणं शक्य नाही. पण तुमचा कार्यक्रम खूप छान आहे, मला सगळ्या त्याच्यासाठी तुमच्या शुभेच्छा आहेत. आणि असं बोलत असताना त्यांच्या बायकोने आतून त्यांना आवाज दिला आणि मग ते घरात गेले. आम्हाला वाटलं काय झालं बा काय. तर त्यांनी त्या बायकोनी म्हटलं ते विवेकानंद केंद्र म्हणजे जे शिलास्मारक केलेलं आहे तेच आहे का, म्हणजे तुम्ही विचारा त्यांना. तर मग त्यांनी आम्हाला विचार तेच आहे का, तर म्हणे हो ते. मग तिने तिच्या पेटीतून ते 1 रुपयाचं जे कुपन होतं ते कुपन काढलं
आणि कुपन काढून मला त्यांना सांगितलं की मी कॉलेजमध्ये शिकत असताना त्या शिला स्मारकासाठी 1 रुपया दिलेला, ते खूप छान काम करता, तुम्ही माझी चिंता करू नका, तुम्ही त्या कार्यक्रमाला जाच. आणि ते आमच्या कार्यक्रमाला आलेले होते. म्हणजे विवेकानंद केंद्राचं काम आज इतकं मोठं झालं आहे, त्याच्यामागे एकनाथजींचं व्हिजन आणि त्यांची पुण्याई आहे. आणि म्हणून एकनाथजींचे पुस्तकं वाचावे, स्पेशली स्टोरी ऑफ रॉक मेमोरियल ॲज टोल्ड बाय माननीय एकनाथजी, किंवा मराठीमध्ये जे आहे ते असं जरूर वाचायला पाहिजे. दुसरा मला महत्त्वाचा प्रसंग सांगायचं वाटतं, कदाचित तो पुस्तकात आला असेल. तर तो प्रसंग असा आहे की अरुणाचलमध्ये काम करत असताना एकदा आम्ही नॉन टीचिंग स्टाफसाठी एक कॅम्प घेतला, शिबिर. नॉन टीचिंग स्टाफ म्हणजे कुक जे असतात ते कुकसाठी म्हणा किंवा अशा लोकांसाठी आम्ही घेतलेला होता. आणि त्या शिबिर झाल्यानंतर आम्ही असं ठरवलं की बा त्या भागामध्ये आपले जे विद्यार्थी राहतात त्या विद्यार्थ्यांच्या घरी त्यांच्या पॅरेंट्सला वगैरे जाऊन भेटावं. आणि म्हणून मी आणि आमची एक कार्यकर्ती, म्हणजे आता सध्या त्या जॉईंट जनरल सेक्रेटरी आहेत रेखा दिदी म्हणून, आम्ही दोघंजणं जीप घेऊन आम्ही गेलो. गावापासून एक 15-16 किलोमीटर ते गाव होतं, तिथे गेलो. त्या गावामध्ये आमचे 2 विद्यार्थी राहत होते. एक विद्यार्थी 6वीत होता, मला वाटतं 5वी किंवा 6वीत होता, आणि त्याची बहीण धाकटी जी साधारण 3रीमध्ये असावी किंवा 4थीमध्ये असावी, असे 2 वर्षाचा फरक त्यांचा. आणि आम्ही जेव्हा गेलो तेव्हा त्याचं जेव्हा घर आलं तेव्हा मला दिसलं की हे दोघंही भाऊ बहीण मुलांना घेऊन खेळतात आहे. तर मी विचार केला काय खेळतात आहे बुवा हे असं करून. आम्ही त्यांना बसलो तेव्हा त्या मुलांनी सांगितलं मला, म्हणजे त्या आमच्या डॉक्टर ओकेन मेघा, त्यांनी सांगितलं की आपल्या शाळेच्या आता ॲडमिशन्स होणार आहेत ना, मग आम्ही आमच्या गावातून जास्तीत जास्त मुलांना ॲडमिशन मिळावी म्हणून त्यांना तयार करतो आहे. त्यांना गाणं काय प्रश्न विचारतील, गाणं कोणचं म्हणायचं हे असं. कारण की गाणे कोणते असतात तोंडाच्या मुलांच्या तोंडावरती. मला प्रसंग आला की तिनसुकिया शाळेत त्यामुळे तुला गाणं येतं का, एका मुलीला विचार तुला गाणं म्हणता येतं का, हो म्हणे मला म्हणता येतं. आता तिने आसामीज गाण्यावर न म्हणता हम तुम एक कमरे में बंद है और ताल्यात चाबी खो जा हे गाणं म्हटलं. पण हे मुलं, हा ओकेन मेघा, डॉक्टर ओकेन मेघा, तर तो डॉक्टर झाला आता, डॉक्टर ओकेन मेघा तिथल्या गावातल्या, आमच्या गावातून जास्तीत जास्त मुलांना आपल्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळाली पाहिजे, कारण की आपल्या शाळेचं शिक्षण उत्तम आहे, अशा प्रकारचा एक विश्वास आपण विवेकानंद केंद्राच्या विद्यालयाच्या माध्यमातून अरुणाचलमध्ये निर्माण केला होता. आणखी एक छोटासा प्रसंग सांगून चौकीन, कारण की आपल्याला डॉक्टर मनमोहन वैद्य आज उपस्थित आहे, त्यांचं भाषण ऐकायला मिळणं म्हणजे पर्वणी असते ती, त्याच्यामुळे त्यांच्याकडे आपण पुस्तकात तुम्हाला काहीतरी वाचायला मिळेलच नक्कीच. आज दिलीप कुलकर्णी म्हणजे ज्यांनी विवेक विचार हे सुरू केलं, आपलं मराठी मॅगझिन जे आहे विवेक विचार, तेव्हा त्यांनी सुरू केलं होतं. तेव्हा 3 की 4 अंक निघायचे, 12 जानेवारी, 11 सप्टेंबर आणि एक कुठला निघायचा ना दिलीप, मे महिन्यामध्ये असे 3 निघायचे ते असे. तर दिलीप कुलकर्णी 1985मध्ये पुण्याच्या 10 लोकांना घेऊन अरुणाचलला आले होते. त्यामध्ये आता काय काय कोण कोण आहे मला माहीत नाही, परंतु विवेक पोंक्षे प्रबोधिनीचे प्रमुख जे होते कॉलेज शाळेचे, अभय लिमये, दिलीप, डॉक्टर भरत देसाई, डॉक्टर केळकर मला वाटतं, आणि डॉक्टर गोखले, आणखी असे काही कार्यकर्ते असे होते. आणि त्यांना घेऊन आम्ही विवेकानंद केंद्राची ताफरागाव शाळा आणि आंबलियांग शाळा अशा 2 शाळेमध्ये मी त्यांना घेऊन गेलो होतो बसमधनं. आता ही आमची आंबलियांग शाळा आणि ताफरागाव शाळा या 2 शाळांमध्ये अंतर फक्त 99 किलोमीटरचं आहे. 99-100 असेल फार तर, पण पूर्ण दिवस लागतो त्याला, म्हणजे कमीत कमी 4.5 तास वगैरे ते लागतातच. तर आम्ही असा विचार केला की, आणि तो रस्ता असा इतका अरुंद आहे की एका वेळा 2 गाड्या जाऊ शकत नाही आणि मोठ्या गाड्या तर जाऊच शकत नाही. म्हणून त्यांनी काय केलं आहे की सकाळी जर अशा गाड्या वरतून सुटल्या मग 2 तासांनी इकडनं खालून वरती गाड्या जातील, म्हणजे 1 वे ट्रॅफिक ज्याला म्हणतो आपण तसं चालायचं असं. आणि आम्ही जेव्हा अंबलियांगवरनं वापस निघालो तेव्हा विचार केला की बस आपल्याला एखादा तास हातात ठेवून आपण जाऊया, संध्याकाळी 4 वाजता गेट बंद होणार आहे, त्याच्या आधी आपण पोचू. परंतु सगळ्याच गोष्टी काय आपल्या हातात नसतात. आम्ही जाता जाता आमची गाडी पंक्चर झाली आणि ते पंक्चर सुधारण्यात वगैरे वेळ लागला, आणि आम्ही तेव्हा जाऊन पोचलो तेव्हा 4पेक्षा जास्ती वाजून गेले होते, 4:30 वाजले होते मला वाटतं, किंवा 4:15 झाले असतील, जे काय असेल ते. आणि तिथे आर्मीचं चेकपोस्ट होतं. आता आर्मीचे चेकपोस्ट म्हणजे आर्मीचे लोक म्हणजे म्हटल्यानंतर जरा थोडंसं
लक्षात आलंच असेल तुमच्या, नाही जाना अभी नहीं जाना है. त्यांना हिंदीमध्ये बोलत होते, म्हटलं नाही जाने दो, हमारे को स्कूल की गाडी है ऐसा. आमची बस होती मोठी, बसमध्ये 10 मी, आमच्या मोहिनीताई लिमे म्हणून एक कार्यकर्ता होता, त्या पण होत्या, ड्रायव्हर, कंडक्टर आणि सामान काही. नाही म्हणे, नाही जायचं म्हणे. म्हटलं नाही, जाने दो प्लीज, जाने दो ना. म्हणजे मी आपली गयावया करायला लागलो पहिल्यांदा, तर बिलकुल तरी नाही म्हटलं. मग मी त्यांना म्हटलं, अरे बाई मैं भी डिफेन्स का हूँ, मी म्हणजे नेव्हीमध्ये होतो काही काळ, म्हणून मी माझा फोटो दाखवला त्याला, किंवा मी पण नेव्हीचाच माणूस आहे, मला कदाचित बोलू तर द्या त्यांच्याशी जरा, तुमच्या साहेबाशी. ते म्हणाले ठीक आहे. आणि म्हणून तो मला त्यांच्याकडे घेऊन जायला निघाला. तितक्यात बसमधनं कोणीतरी उतरलं. आता कोण उतरलं मला नाही, विश्वासजी इथे किती वेळ लागेल हो, आम्ही थोडंसं फ्रेश होऊन बघू का इकडे. तर तो बाजूचा माणूस म्हणाला, पोलीस म्हणजे तो मार्मीचा म्हणाला, तुम्ही मराठी का हो. म्हटलं हो, आम्ही सगळे मराठीच आहे. हो का. आणि तो धावत निघाला, अरे मराठी माणसं आली, मराठी माणसं आली, मराठी माणसं आली. आणि आम्हाला सगळ्याला तो आतमध्ये घेऊन गेला. आणि मग म्हणे, पण आमच्याबरोबर की हे पुण्याच्या लोकांनी चिवडा, लाडू, करंजा, शंकरपाळे हे सगळ्या गोष्टी घेऊन आले होते. दिवाळीचा सगळा फराळ ज्याला म्हणतो आपण ना, सगळ्या गोष्टी घेऊन आले होते. आणि त्यांनी मराठी म्हणल्यानंतर सगळे कुठे काही हात आखुडता ठेवला नाही बरं, पुण्याचे असून सुद्धा. आणि त्यांनी काढून भराभर घ्या हे घ्या करून त्यांना सगळ्यांना दिला. शेवटी तो म्हणाला, तिथला साहेब म्हणाला, म्हणजे मोठा जो होता तो म्हणाला, अहो तुम्ही आम्हाला सगळ्यांना हे देता आहे, पण आम्ही तुम्हाला चहासुद्धा देऊ शकत नाही हो, कारण की ते दूधसुद्धा मिळत नाही आहे. तर चहा नका देऊ, आम्हाला जाऊ द्या फक्त बाबा. आणि मग त्यांनी आम्हाला जाऊ दिलं. जाता असेल जरा सावकाश करा. म्हणजे आपल्या मराठी भाषा म्हणून कुठल्याही भाषेचं जे असो किंवा कुठले आपले लोक आहेत, असं वाटतं की किती बरं वाटतं. ही प्रसंग मला तुम्हाला सांगायला खूप आवडेल. आणखी एक छोटासा प्रसंग सांगून मला वाटतं थांबावं. असं वाटतं की कठीण प्रसंगसुद्धा बरेच येतात. आणि या कठीण प्रसंगाच्या वेळा आपण जर आपलं धैर्य आणि जे आता आपल्या प्रदीपजींनी म्हटलं की आध्यात्मिकता, प्रत्येक वेळा प्रार्थनेमध्ये जो शब्द येतो ना, तवैव कार्यार्थ मिहोपजातः वयम अमृतस्य पुत्राः, आणि तुझ्या कामासाठीच आमचा जन्म झालेला आहे आणि त्याच्यामुळे तू आमचं रक्षण करत राहा, असे अनेक अनुभव वारंवार मला येत गेले. आणि त्याच्यामुळे देवावरचा विश्वास होताच तो अटकी वृद्धिंगत झाला. कदाचित तुमच्या पाहण्यात ते एक वॉल कॅलेंडर आलं असेल की ज्या वॉल कॅलेंडरमध्ये ऑन सँड ऑफ टाईम 2च पाय दिसतात, मग 4 पाय दिसतात, मग 2 पाय दिसतात, असे एक छान चित्र होतं. त्याची जाणीव प्रत्येक ठिकाणी आली. हा एवढा प्रसंग सांगून कदाचित तो पुस्तकात आला असेल, नसेल आला तर उत्तम आहे, आला असेल तर डुप्लिकेट होईल पुन्हा. मी जयरामपूर नावाच्या शाळेत होते, जयरामपूर नावाच्या. आणि जयरामपूर शाळेतून तिनसुक्याला जाण्यासाठी दिवसातून एकच बस असायची, दिवसातून एक बस. ती बस तिथून निघायची सकाळी 6 वाजता, साधारण 12-12:30ला तिनसुक्याला पोहोचायची आणि मग दुपारी 2 वाजता निघून संध्याकाळी 8 वाजेस्तोवर त्या नागपूरला जाऊन पोचायची. अशी ती बस होती. तर मला तिनसुक्याला मिटिंग होती तेव्हा आमच्या ही आहे ना आमची सुरेखा वैद्य इथे आले, म्हणजे सुरेखा दीक्षित, आता सध्या ती तिथे प्रिन्सिपल म्हणून होती तिथे अरुणाचलमध्ये, सॉरी तिनसुक्यामध्ये प्रिन्सिपल म्हणून होती. आज ती उपस्थित आहे इथे. तर तिथे मीटिंग होती काही आमची आणि त्या मीटिंगसाठी मला बोलावलेलं होतं म्हणून मी जायचं ठरवलं होतं आणि मी जयरामपूरला वरती येत होतो. तर जयरामपूरला सकाळी बसमध्ये बसण्यासाठी मी सामान घेऊन बस स्टँडवरती म्हणजे बस स्टँड शाळेच्या समोर उभा राहिलो आणि मग मला टाटा करण्यासाठी सगळे मुलं पण उपस्थित होते. आणि हे होत असताना बस तिकडनं आली. अनफॉर्च्युनेटली म्हणा किंवा फॉर्च्युनेटली म्हणा, काय जसं म्हणायचं असेल, त्या बसवर इतकी गर्दी होती की काही लोक टपावरती म्हणून बसले होते. आणि मग आम्ही हात दाखवला, पोरांनी हात दाखवला, पण ड्रायव्हरनी म्हटलं जगा नाही आहे, आणि जगा नाही आहे म्हणून तो निघून गेला. मग आमचे पोरं चिडले, म्हणजे सर शाम को वापस आएगा ना, पिटेंगे साले. हमारे सर के लिए गाड़ी नहीं रोकते हो तुम, ये क्या बात है, मैं पिटूंगा बोल्या सर. म्हटलं नाही रे, जाऊ द्या. मी पण म्हटलं जाऊ द्या. आता आपण तेव्हा काही फोनवर असे नव्हते की कळवायचं सुरेखाला किंवा लगेच आम्ही येऊ शकत नाही वगैरे. म्हटलं बघूया काय होतं. मग आम्ही वापस आलो
आणि एक थोड्या वेळानंतर एक 9 वाजताच्या सुमारास, ही सकाळची 7ची गोष्ट होती, 9 वाजताच्या सुमारास आमच्या शाळेच्या मागच्या बाजूला किटप्लायची फॅक्टरी होती. किटप्लाय म्हणजे जसं आता प्लायबोर्ड असतो, त्याची फॅक्टरी होती. आणि तिथून आम्ही लाकडं वगैरे विकत घ्यायचो. तर तिथला एक माणूस आम्हाला लाकडाचे पैसे घेण्यासाठी म्हणून आमच्या शाळेमध्ये आला. मग शाळेमध्ये माझा परिचय करून दिला की हे विश्वास है रे, आज इनको तिनसुकिया जाना था लेकिन जा नहीं सके वगैरे, ऐसे बस बहुत भीड़ थी वगैरे. तर तो म्हणाला, सर हमारी एक गाड़ी है ना, खाली गाड़ी, वो जाने वाली है, सर को जाना है तो जा सकते हैं. तर म्हटलं ठीक आहे, उत्तमच आहे. म्हटलं म्हणे गाड़ी में कोई नहीं, एक ड्राइवर है और एक हमारा आदमी है, 2 ही लोग हैं. तो बोले ठीक आहे. आणि मग थोड्या वेळाने गाडी आली, व्हाईट ॲम्बॅसेडर फर्स्ट क्लास, पांढऱ्या हे ते सगळं छानपैकी असं बसलो, आरामात बसलेलो आहे. म्हटलं आता सकाळची बसचं विसरलो मी. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक साधारण 30 किलोमीटर गेल्यानंतर मला असं जाणवलं म्हणजे असं दिसलं की जी बस सोडलेली होती त्या बसचा ॲक्सिडेंट झालेला होता आणि त्यात 14 लोक मृत्यू पावले होते. आणि काय तो होतं, एक स्टँडिंग ट्रक होता. त्या ट्रकमध्ये लोहा असतो ना, त्याला लाल फडकं बांधून बांधलेलं असतं, ते सळाखा त्या होत्या. आणि या ड्रायव्हरचं काय चूक झाली याची माहीत नाही, पण तो डायरेक्ट त्याच्यावर जाऊन भिडला आणि त्या सगळ्या काचा तोडून हे सगळे आले आणि त्याच्यामुळे 14 लोकांचा मृत्यू झाला. माझ्या मनात धस्स झालं की परमेश्वराने त्या बसमध्ये मला बसू दिलं नाही. तो कंडक्टर परमेश्वराचं एक रूप होतं. त्याने सांगितलं, याच्यात जाऊ नको रे बाबा, तुला खूप काम करायचं आहे. आणि म्हणून मी वाचलो आणि आज तुमच्यासमोर उभा आहे. धन्यवाद. प्रचंड उत्कंठा वाढलेली आहे, कधी एकदा पुस्तक पाहू असं विश्वासजींच्या मनोगतानंतर आपल्या सगळ्यांची अवस्था झाली आहे. पुस्तक प्रकाशनासाठी मान्य मनमोहनजींना मी विनंती करणार आहे. तत्पूर्वी याचं शब्दांकन करणारे दिलीपजी महाजन यांना मी व्यासपीठावरती येण्याची विनंती करतो की प्रकाशनाच्या वेळेला त्यांनी जरा व्यासपीठावरती यावं. मान्य मनमोहनजींना विनंती की विश्वासजी लपालकरांनी लिहिलेलं अरुण रंग या पुस्तकाचं त्यांनी प्रकाशन केलं. बोलण्याच्या याच्यात एक महत्त्वाचा विषय सुटला माझ्या मुखातून की ही लिहिण्याची प्रेरणा कशी झाली बुवा. तर त्याचाही उल्लेख पेपरात पुस्तकात आला असेल, पण याचं पुस्तकाचं खरं श्रेय जर द्यायचं झालं तर आमच्या दिलीपजींना द्यावं लागेल. दिलीपजी यांनी हे कलकत्त्याला आले होते. म्हणजे बरेच जण मला म्हणायचे तुम्ही पुस्तक लिहा, पण मला लिहिण्याचा बिलकुल अनुभव, मराठी लिहिण्याचा बिलकुल नाही आहे. म्हणजे पत्रसुद्धा लिहिता येत नाही मला मराठीमध्ये. पण कलकत्त्याला आले असताना त्यांच्याशी बोलत असताना गोष्टीचा निघाल्या, कारण की ते अरुणाचलमध्ये काम करत होतेच. आणि मग त्यांना ते म्हणे की नाही विश्वासजी तुम्ही लिहा. म्हटलं नाही हो, मला लिहिता नाही येते वगैरे. पण त्यांनी एक सुचवलं, तुम्ही रेकॉर्ड करा म्हणे, आणि मग मी ते लिहीन. आणि असं करून आम्ही साधारण एक 3-4 सिटिंग्स घेतले होते मला वाटतं. आणि 3-4 सिटिंगमध्ये आम्ही बसून रेकॉर्डिंग केलं. मग त्यांनी ते शब्दांकन त्याचं केलं. मग ते पुन्हा वापस त्यांच्याकडे माझ्याकडे आलं. मग पुन्हा त्यांच्या असं करून साधारण एक 2 वर्ष 2022पासून हे कामाचं चालू होतं. मध्यंतरी थोडासा खंड पडला. तर दिलीपजींचं श्रेय आहे. आणि त्याला प्रोत्साहन देणारे भानुदाजी नेहमी म्हणायचे, विश्वासजी तुम्ही लिहून काढा. कारण की त्यांच्याही बरोबर प्रवास करताना अनेक गोष्टी अशा जायच्या आणि त्यांना असं वाटायचं की या गोष्टी आल्या पाहिजेत. तर खरं श्रेय या पुस्तकाचं मी माझ्याकडे तर घेत नाहीच. तोंडातून निघाली गोष्ट वेगळी आहे, परंतु लिहून काढणं, तुमच्यापर्यंत पोचवण्याचं
मुख्य काम जे आहे ते दिलीपजींनी केलेलं आहे. म्हणून मी त्यांच्याप्रती माझा आदर व्यक्त करतो. धन्यवाद. सर्व मान्यवरांना मनपूर्वक धन्यवाद. आत्ता प्रकाशित झालेलं अरुण रंग हे पुस्तक खास सवलतीमध्ये उपलब्ध आहे. 150 रुपये किमतीचं पुस्तक आजच्या दिवशी 100 रुपयामध्ये मिळणार आहे. माझी सगळ्यांना नम्र विनंती अशी आहे की सवलतीमध्ये म्हणून नव्हे तर प्रेरणा जागवणारं हे सूत्र आपण 2 पुस्तकं विकत घ्या. म्हणजे मी प्रकाशक आहे, विवेकानंद मराठी प्रकाशन विभागाचं काम करतो, जाहिरात करत नाही. पण 2 पुस्तकं विकत घ्या. एक या आपल्या घरासाठी, आपण साक्षीदार आहोत या कार्यक्रमाचे, आणि आपल्या घरामध्ये हे पुस्तक असलंच पाहिजे. आणि जे आज कार्यक्रमाला आले नाहीत आणि ज्यांच्यापर्यंत हे प्रेरणासूत्र पोचवावंसं असं आपल्याला वाटतं, असं आपले मित्र, नातेवाईक, इष्ट, मित्रमैत्रिणी यांना एक प्रत देण्यासाठी अशा 2 प्रती घ्या. सवलतीमध्ये आहेच. आणि या पुस्तकानं नक्की चमत्कार घडेल. अरुणाचल प्रदेशमधल्या विवेकानंद केंद्राच्या कामाच्या दर्शनानं काम करण्याची प्रेरणा, म्हणजे हे केवळ प्रसंगांचं चित्रण नाही आहे, तर खरोखरीच त्याच्यामध्ये खूप मोठी प्रेरणा लपलेली आहे. म्हणून हे पुस्तक आपण सर्वांनी आवर्जून घ्यावं अशी या निमित्तानं विनंती करतो. पुस्तक प्रकाशनाला जे मान्यवर आले त्यांचा कृतज्ञता सत्कार करायची आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. अर्थातच सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करूया. मी भानुदासजींना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि अरुणरंग पुस्तकाचे प्रकाशन केलेले माननीय डॉक्टर मनमोहनजी वैद्य यांचा कृतज्ञता सत्कार भानुदासजींनी करा. समग्र चरित्राचं ज्यांच्या हस्ते प्रकाशन झालं असे संघाचे ज्येष्ठ प्रचारक आपले दुसरे प्रमुख पाहुणे मान्य प्रदीपजी जोशी यांचाही सत्कार भानुदासजींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. काही कृतज्ञता सत्कार या निमित्तानं करायचे आहेत. मगाशी सुधीरजींनी सांगितलं की हा ऑक्टोबर महिना मराठी प्रकाशन विभागासाठी एक वैशिष्ट्यपूर्ण महिना ठरला. 4 पुस्तकांचं प्रकाशन झालं. समग्र चरित्राच्या 3ऱ्या आवृत्तीचं प्रकाशन नुकतंच झालं. आत्ता अरुण रंगचं प्रकाशन झालं. 5 ऑक्टोबरला संभाजीनगरला शोधू चिंतनाचे रंगी वेगळं चिंतनशील पुस्तकाचं प्रकाशन झालं. आणि सोलापूरला मान्य निवेदिता दिदींनी लिहिलेल्या तेजोमय नक्षत्र आणि हासरी पुष्प या पुस्तकाचं प्रकाशन झालं. सगळीच पुस्तकं अगदी विलक्षण आहेत. आपल्याला हातात पडल्यानंतर त्याचा अनुभव साक्षात येईलच. सगळी पुस्तकं बाहेर उपलब्ध करून दिलेली आहेत. पण या पुस्तक निर्मितीच्यामध्ये ज्यांचा हातभार लागला अशा सगळ्यांचा कृतज्ञता सत्कार मराठी प्रकाशन विभागाच्या वतीनं करण्याचा आमचा मानस आहे. अर्थातच मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करणार आहे की या सगळ्या आम्हाला सहाय्यभूत झालेल्या मंडळींचा त्यांनी आमच्या वतीनं सत्कार करावा. सुरुवातीला मी मनमोहनजींना विनंती करतो की त्यांनी दिलीपजी महाजन यांचा, कारण त्यांनी अरुणरंग पुस्तकाचं शब्दांकन केलेलं आहे, त्यांचा सत्कार मनमोहनजींनी करावा अशी मी त्यांना विनंती केली. दिलीपजी महाजन स्वतः प्रकाशक आहेत. महाराष्ट्रातली ख्यातनाम प्रकाशन संस्था मोरया प्रकाशन ही त्यांची प्रकाशन संस्था आहे. स्वतः उत्तम लेखक आहेत, प्रवचनकार आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये
त्यांची हनुमान कथा गाजती म्हणून यांनी दिलीपजी महाजनांना सन्मानित केलेलं आहे. धन्यवाद. मी मंचावर बोलवणार आहे नीताताई कुलकर्णी. पुन्हा मनमोहनजींना विनंती की त्यांनी नीताताईंचा सत्कार करावा. नीताताई कुलकर्णी आलेले नाही आहेत, पण त्यांच्याविषयीची कृतज्ञता आम्ही नंतर त्यांचा सत्कार करू. रोहन प्रकाशनाच्या त्या संपादिका आहेत आणि या ग्रंथाला त्यांनी प्रस्तावना लिहिलेली आहे. हे पुस्तक आपल्या हातात पडल्यानंतर आपल्याला दिसेलच देखणं पुस्तक झाले. हे ज्यांनी छापलं आहे, तयार केलं पुस्तक, ते प्रतिमा ऑफसेटच्या अजितजी ठोंबरे यांना मी व्यासपीठावरती येण्याची विनंती करतो. अजितजी ठोंबरे, संकोचायचं कारण नाही, पुस्तक उत्तम झालेलं आहे आणि आमचा अजितजी पण बहुतेक गर्दीतनं कशी वाट काढावी अशा संकोचानं मागं थांबलेली. हां, दिवाळी अंकाच्या पुढच्या प्रकाशनामध्ये मिळते. माधवीताई वैद्य, ज्येष्ठ साहित्यिका, मसापच्या कार्याध्यक्षा, माधवीताईंना मी निमंत्रित करतो. माधवीताई आल्या. सत्कार स्वीकारायला कोणीच येत नाही इथं. अंजलीताई पुरंदर यांना मी बोलवतो. तेजोमय नक्षत्राची अतिशय सुंदर चित्र त्यांनी काढलेली आहे. दिदींच्या पुस्तकामध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. अंजलीताई पुरंदरे, ठरवलंय का सगळ्यांनी यायचं नाही? येऊन सुद्धा काय मला. हे पुस्तक छापणारे हरीश घाटपांडे आलेत ना? हरीश घाटपांडे, हां बघ. अमोघ आठशे त्यांनी अतिशय सुंदर सुबक पुस्तक छापलेलं आहे. पुस्तक छापण्याचाच त्यांचा व्यवसाय आहे. तेजोमय नक्षत्र पुस्तक त्यांनी छापून तयार केले. आपल्या सगळ्यांच्यासाठी ते सिद्ध झालेलं आहे. त्यांचा सत्कार करण्याची विनंती मी मनमोहनजींना करतो. समग्र चरित्राचं प्रकाशन झालं. 3 खंडांचं, 2100 पृष्ठांचं हे 3 खंड, तिसरी आवृत्ती. तिन्ही आवृत्त्या जिथं छापल्या गेल्या आणि आपल्या सगळ्यांपर्यंत ते पुस्तक पोचलं, अशा संवाद ट्रेड प्रिंटच्या हर्षदा धोडपकरला मी व्यासपीठावरती बोलवणार. आता ह्या मुलींनी, म्हणजे या छोट्या मुलींनी हे पुस्तक छापलं का असं वाटेल, तर त्याचं उत्तर होय असं आहे की 2100 पानांचं तिन्ही आवृत्त्यांचं पुस्तक, त्याचं सगळं काम संवाद ट्रेड प्रिंटच्या वतीनं तिने केलेलं आहे. हर्षदा धोडपकरचा सत्कार मनमोहन घेतात. धन्यवाद. सगळी पुस्तकं आज उपलब्ध आहे, सवलतीत उपलब्ध आहे. त्याच्या वेगवेगळ्या संच आणि योजना करून ती पुस्तकं आपल्या सगळ्यांच्यासाठी बाहेर उपलब्ध करून दिलेली आहे. मगाशी ज्या 3 पुस्तकांचा उल्लेख झाला, शोधू चिंतनाचे रंगी, अतिशय वेगळ्या प्रकारचं एक प्रसंग घेऊन आपल्याला चिंतनशील करणारच पुस्तक, असं 5 तारखेला प्रकाशित झालं संभाजीनगरला. ते पुस्तक तेजोमय नक्षत्र आणि हसरी पुष्प, निवेदिता दिदींनी लिहिलेलं, त्यांच्या प्रवासातल्या सगळ्या आठवणी आणि साक्षात प्रेरणा देऊन जाणारं पुस्तक, असं त्याचं सोलापूरला प्रकाशन झालं. मगाशी त्याचं विक्रमाबद्दल सुधीरजींनी सांगितलं की प्रकाशनाच्या पूर्वी 2000ची आवृत्ती संपलेलं ते पुस्तक. म्हणजे सोलापूरकरांनी सुद्धा अतिशय भावपूर्ण पद्धतीनं त्या पुस्तकाचं सगळं लोकांपर्यंत ते पुस्तक पोचवलेलं आहे. त्यामुळे ते कार्यकर्तासुद्धा अभिनंदनाला पात्र आहेत सोलापूरचे सगळे. आणि तिसरं आत्ताचं अरुण रंग पुस्तक, असं त्रिवेणी पुस्तकांचा त्रिवेणी संच हा 600 रुपये किमतीचा 400 रुपयामध्ये उपलब्ध आहे. समग्र चरित्रसुद्धा आज उपलब्ध आहे खास सवलतीमध्ये. 2500 रुपयाचं समग्र चरित्र, तिन्ही खंड एकत्रित, एकटा खंड मिळणार नाही, तिन्ही खंड घ्यायला पाहिजे, कारण ती कार्यकर्त्यांची भगवद्गीता आहे. 2000 रुपयाला तो सगळा संच आज उपलब्ध आहे. आणि अरुण रंग अर्थातच 100 रुपयामध्ये उपलब्ध आहे. 2 प्रती घेण्याचा पुन्हा एकदा सगळ्यांना आग्रह आहे, आग्रहाची विनंती आहे आणि प्रेमाचा आग्रहच आहे. तर घ्या पुस्तक नक्की. आभार मानायचे आहेत, पण आभार मानले की दुरावा पण निर्माण होतो.
पण कृतज्ञता व्यक्त करायलाच पाहिजे. सभेचा सिद्धांत आजचा हा रंगत चाललेला त्रिवेणी कार्यक्रम होणार आहे. मनमोहनजींच्या भाषणामधनं मिळणारं पाथेय आपण सगळ्यांनी मनात साठवत विश्वाजींशी प्रेरणादायी गप्पा माराव्यात अशी योजना असल्यामुळे हा कृतज्ञतेचा आभाराचा सोहळा मी आधी करतो आहे फक्त. त्यामुळे या कार्यक्रमासाठी ज्यांचे हातभार लागले त्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार तर आहेतच. आजचे प्रमुख पाहुणे मान्य मनमोहनजी आणि प्रदीपजी जोशी संघाचे ज्येष्ठ प्रचारक आहेत. कार्यक्रमासाठी बहुमूल्य वेळ देऊन कार्यक्रमासाठी आले. मनपूर्वक कृतज्ञता. विवेकानंद केंद्र आणि मराठी प्रकाशनाच्या वतीनं ज्या सगळ्या मंडळींनी पुस्तक निर्मितीमध्ये ज्यांचा सहभाग होता असे सगळ्या मंडळींचे मनपूर्वक आभार. हा गणेश सभागृह उपलब्ध करून दिलं तर डेक्कन एज्युकेशन सोसायटी, न्यू इंग्लिश स्कूल, टिळक रोडचे सगळे पदाधिकारी, शाळेचे पदाधिकारी, सेवक वर्ग अशा सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आपल्याशिवाय कोणताच रंग कार्यक्रमाला चढत नाही. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करतो. विवेकानंद केंद्र आणि मराठी प्रकाशनावरचा लोभ हा फक्त प्रकाशनापुरतं नाही तर दिवसेंदिवस वृद्धिंगत जावा आणि आपल्यामधलं हे प्रेमाचं नातं अधिक घट्ट व्हावं अशा प्रकारची भावना व्यक्त करून आपल्या सगळ्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करतो. आणि मान्य मनमोहनजींना विनंती करतो की गीत झाल्यानंतर त्यांनी या आपलं मनोगत आणि मार्गदर्शन आमच्या सगळ्यांच्यासाठी व्यक्त करावं. गीत होईल आणि नंतर मनमोहनजींचं बोलणं. सेवा है यज्ञ कुंड समिधा समहम जले, ध्येय महासागर में सरित रूप हम मिले, सरित रूप हम मिले. लोक योग क्षेम ही राष्ट्र भयगान है, सेवारत व्यक्ति व्यक्ति राष्ट्र का ही प्राण है. सेवा है यज्ञ कुंड समिधा समहम जले, ध्येय महासागर में सरित रूप हम मिले, सरित रूप हम मिले. ऊंच नीच भेद भूल एक हम सभी रहे, सहज बंधु भाव हो राग द्वेष ना रहे. ऊंच नीच भेद भूल एक हम सभी रहे, सहज बंधु भाव हो राग द्वेष ना रहे. सर्वदिक प्रकाश हो ज्ञान दीप वाल दो, चरण शीघ्र दृढ़ बढ़े ध्येय शिखर हम चढ़े. सेवा है यज्ञ कुंड समिधा समहम जले, ध्येय महासागर में सरित रूप हम मिले, सरित रूप हम मिले. मुस्कुरात खिल उठे मुकुल पात पात में, लहर लहर सम उठे हर प्रघात घात में. मुस्कुरात खिल उठे मुकुल पात पात में, लहर लहर सम उठे हर प्रघात घात में. स्तुति निंदा लाभ लोभ यश विरक्ति चाव से, कर्म क्षेत्र में चले सहज स्नेह भाव से. सेवा है यज्ञ कुंड समिधा समहम जले, ध्येय महासागर में सरित रूप हम मिले, सरित रूप हम मिले. दीनहीन सेवा ही परमेष्ठी अर्चना, केवल उपदेश नहीं कर्म रूप साधना. दीनहीन सेवा ही परमेष्ठी अर्चना, केवल उपदेश नहीं कर्म रूप साधना. मन वाचा कर्म से सदैव एक रूप हो, शिव सुंदर नव समाज विश्व वंद्य हम गढ़े. सेवा है यज्ञ कुंड समिधा समहम जले,
ध्येय महासागर में सरित रूप हम मिले, सरित रूप हम मिले। लोक योग क्षेम ही राष्ट्र अभयगान है, सेवारत व्यक्ति व्यक्ति राष्ट्र का ही प्राण है। सेवा है यज्ञ कुंड समिधा सम हम जले, ध्येय महासागर में सरित रूप हम मिले, सरित रूप हम मिले, सरित रूप हम मिले। आजच्या या सुंदर आत्मीय पारिवारिक कार्यक्रमामध्ये उपस्थित भानुदासजी, प्रदीपजी, सुधीरजी आणि प्रियमित्र विश्वास, तर विश्वासारख्या वक्त्याचं इतकं छान कथन ऐकल्यानंतर मी बोलणं म्हणजे पुरणाच्या पोळीनंतर नंतर खिचडी खाण्यासारखं आहे. पण पुरणाच्या पोळीनंतर खाल्ली जाणारी खिचडी रुचिकर नसेल पण स्वास्थ्यकर असते असं मी वैद्य म्हणून सांगतो. त्यामुळे फार बोलणार नाही. आम्ही दोघं एकाच कॉलेजमध्ये प्राध्यापक होतो, एकाच भागात राहायचो, संघाची एकाच कामाची जबाबदारी होती. केंद्राचं काम हे नागपूरला आम्ही एकत्र म्हणून सुरू केलं होतं. त्यामुळे त्या काळामध्ये आम्ही दोघं स्कूटरवर इतकं सारखं फिरायचो, लोक आम्हाला सख्य भाऊच मानायचे. आणि अनेक कार्यक्रम, व्याख्यानमाला असो, बाकी सर्व असो, असे खूप कार्यक्रम केले आहेत. त्यामुळे त्या कॉलेजचाच मी शिक्षक असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचा लाडका शिक्षक होता विश्वास. उत्तम शिक्षक होता, उत्तम वक्ता आहे. मुख्यतः त्या काळामध्ये व.पु. काळे, पु ल देशपांडे यांच्या कथाकथनाच्या कॅसेट्स खूप चालायच्या. हे कथाकथन नावाची कला त्या ठिकाणी त्यावेळी खूप होती. तर विश्वास उत्तम विश्वास उत्तम कथाकार होता. अशाच प्रकारचे त्याचे कथनाचे कार्यक्रम व्हायचे. मग जेव्हा केंद्राच्या कामाकरता तिकडे जाण्याचं ठरलं तेव्हा आमच्या शाखेच्या वतीने निरोप समारंभाचा कार्यक्रम झाला. तेव्हा अनेकांनी म्हटलं की केंद्राचं काम इथे पण करण्यासारखं आहे वगैरे, तिथे जायची काय गरज आहे, इथे पण काम करता येतं. तेव्हा विश्वासने जे वाक्य बोलला होता त्यांनी त्याचा उल्लेख केला आहे की दिव्यांच्या रोषणाईमध्ये एक दिवा अधिक लावण्यापेक्षा दूर अंधारात लावावा. त्यामुळे अंधार देखील दूर होतो, दिव्याला अधिक आनंद होतो. आणि ज्या काळामध्ये त्या ठिकाणी या लोकांनी काम केलं सर्वांनी, तो खूप कठीण काळ होता. त्यामुळे त्या भागात काम करणाऱ्या सर्वांनी आपले अनुभव लिहिलेच असा माझा आग्रह होता. श्री मधुजी लिंबेंनी खट्टी मिठी यादी म्हणून लिहिलं आहे. त्यानंतर मी शशीजी चौथ्या वेळांना विनंती केली की तुम्ही देखील लिहा. त्यांनी लिहिलं आहे. त्यामुळे त्या काळामध्ये किशा जिद्दीने, चिकाटीने, आत्मीयतेने, निष्ठेने लोकांनी काम केलं आहे. हे सर्वांना प्रेरणा देणारच आहे. आणि म्हणून या पुस्तकाचं जे कंटेंट आहे हे कंटेंट खूप छान आहे, रुचिकर आहे, प्रेरक देखील आहे. त्यामुळे या पुस्तकाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद झाले पाहिजे असं मला वाटतं. दोन शब्द असे आहेत. तर अनेक तरुणांना विचारतो मी की व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन एम ऑफ लाईफ अँड गोल ऑफ लाईफ. तर त्यांना दोन्ही सारखंच वाटतं.
पण एक ध्येय आहे, एक साध्य आहे. यात काय अंतर आहे? तर 70मध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांना इंग्लिशच्या टीचरने एक निबंध लिहायला सांगितला, एम ऑफ माय लाईफ. 70% विद्यार्थ्यांचं पहिलं वाक्य होतं, द एम ऑफ माय लाईफ इज टू बी डॉक्टर. तर सर्व डॉक्टर झाले नसतील, पण एक क्रेज होती, डॉक्टर बनला पाहिजे, पालकांना नाही वाटायचं. 20% लिहिलं टू बी अन इंजिनियर आणि 10% होतं टू बी अन IAS ऑफिसर. चौथं कोणी लिहिलंच नव्हतं. त्या वर्गातल्या एका विद्यार्थ्याच्या वडिलांनी त्याला निबंध लिहून दिला होता. त्यातलं पहिलं वाक्य होतं, द एम ऑफ माय लाईफ इज टू बी सोशल रिव्होल्युशनरी. समाज परिवर्तन करायचं आहे. त्याचं दुसरं वाक्य होतं, टू अर्न माय लाईव्हलीहूड आय मे बी ए डॉक्टर और इंजिनियर और IAS ऑफिसर और मिलिटरी ऑफिसर. म्हणजे हा डॉक्टर बनणार नाही असं नाही आहे. दॅट विल नॉट बी द एम ऑफ लाईफ. मग ते काय असेल? ते साध्य असेल, ज्याच्यामुळे जीवन चालवण्याकरता एक साधन मिळेल. आणि साधन चांगलं असलं पाहिजे असा विचार करण्यात चूक काही नाही आहे. समजा एक माणूस रोज कामावर सायकलने जातो आहे, त्याच्या मनामध्ये विचार येणं की मी बाईक घेतली पाहिजे, त्यात वावगं नाही आहे. हो, तो ओव्हरटाईम करेल, लोन घेईल, बाईक घेईल, मग थाटामध्ये बाईकने जाईल. मग त्याला वाटते की 4 चाकाची गाडी घेतली पाहिजे, मग आणखी मेहनत करेल, मग मारुती ओमनीसारखी अशी गाडी घेईल, म्हणजे पावसामध्ये उन्हात देखील छान जाऊ शकेल. मग त्याला पुढे वाटतं की मारुती म्हणजे लहान जरा हुंडाई, फॉर्च्युनर, लँड रोव्हर अशी चांगली गाडी घ्यावी. यातही वावगं नाही आहे, पण जायचं कुठे तेच माहिती नाही आहे. आजच्या शिक्षणाचं जे आहे की एम नाही आहे, नुसतं साधन साध्य बनलेलं आहे. आणि ज्यांच्या जीवनाचे एम हे डॉक्टर बनणं, इंजिनियर बनणं वगैरे आहे, तर 25-28 वर्षचं आयु झालं असताना ते एम पूर्ण होतं. त्याच्या पुढे काय असतं? इट्स अन एमलेस लाईफ. जीवनवृत्तींच्या अशा प्रकारचे जे आत्मवृत्त आहे, त्यांचे अनुभव आहे, याच्यामुळे सर्वांच्या मनामध्ये असे एक ध्येय जागृत होण्याची शक्यता आहे. त्याचं नावच अरुण रंग आहे. ते प्रकाशाचं चिन्ह आहे. तो ध्येयाचा प्रकाश मनामध्ये जागृत होऊ शकतो, त्या दिशेने त्याची वाटचाल होऊ शकते. ही क्षमता अशा प्रकारच्या कथनामध्ये असते. आता प्रत्यक्ष कथन करणं सर्वांसाठी शक्य नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचं पुस्तक आलेलं आहे, अत्यंत अभिनंदनीय आहे, स्तुत्य आहे. एक अमृतलाल वेगड नावाचे व्यक्ती होते जबलपूरला. ते नंदलाल बोसकडे शांतिनिकेतनमध्ये वर्ल्ड फेमस पेंटर त्यांच्याकडे चित्रकला शिकायला गेले. 5 वर्ष त्यांनी शिक्षण घेतलं. नंतर परत येऊन आपलं जीवन सुरू करणार त्यांच्या पाया पडले. नंदलाल बोसने या आपल्या शिष्याला जीवन सुरू करण्याकरता जो आशीर्वाद दिला त्याचे शब्द होते, बेटा तेरा जीवन सफल ना हो. पुढे म्हणाले, सफल होने वालों की दुनिया में कोई कमी नहीं है, उनके नाम रोज अखबार में आते हैं. मग पुढे म्हणाले, तुम अपना जीवन सार्थक करना. आणि मग अमृतलाल वेगड लिहितात की सफलता म्हणजे मटेरियलिस्ट आहे, सक्सेसफुल, गाडी बंगला वगैरे सारं असं. आणि सार्थकता काय आहे? तर समाजाकडून आम्हाला खूप मिळतं, ते समाजाला परत करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे जीवन सार्थक करण्याचा मर्म आहे. आणि म्हणून विवेकानंद केंद्राच्या प्रार्थनेचा श्लोक आहे, जीवने यावत आदानम स्यात् प्रदानम ततोधिकम इत्येषा प्रार्थनास्माकं भगवन परिपूर्यताम. तो प्रत्येकाने मला समाजाला परत करायचं आहे. भगिनी निवेदितांनी म्हटलं आहे, ज्या समाजामध्ये लोक आपल्या परिश्रमाचं पारिश्रमिक आपल्याच जवळ न ठेवता समाजाला परत करतात,
अशा समाजापाशी एकत्र झालेल्या ॲक्युम्युलेटेड पारिश्रमिकाच्या कॅपिटलवर समाज संपन्न समृद्ध बनतो आणि समाजातली प्रत्येक व्यक्ती संपन्न समृद्ध बनते. हा धर्म आहे. धर्म रिलिजन नाही आहे. धर्म डज नॉट डिस्क्रिमिनेट. त्यापुढे म्हणतात, ज्या समाजामध्ये लोक आपल्या परिश्रमाचं पारिश्रमिक समाजाला न देता आपल्याच जवळ ठेवतात, तर अशा समाजामध्ये काही लोक संपन्न असतात, परंतु समाज दरिद्री राहतो. त्यामुळे समाजाला परत करत राहणं, ज्या ठिकाणी अधिक आवश्यक आहे त्या ठिकाणी जाऊन करणं, अंधारामध्ये दिवा लावणं, ही जी जीवनाची दिशा आहे ही प्रत्येकाने अंगीकारण्यासारखी आहे. आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक कुठल्याही क्षणी असं करण्याची वृत्ती सुरू होते आणि याला धर्म म्हटलेला आहे. उपासना रिलिजन वेगळा आहे आणि समाज हा धर्मावरती चालतो आहे. मंदिरात जाणं, उपवास करणं, व्रत करणं, वारी करणं, कावड यात्रा करणं, अग्निहोत्र करणं, संध्या करणं, ही उपासना आहे. दॅट इज रिलिजन. धर्म नाही आहे. धर्म क्लोजवर कॅपिटल आय आणि डोळे उघडा, मी लहान करा. देन द सर्कम्फरन्स ऑफ वी एक्सपांड्स. आणि जे आमचे नाहीत ते पण आम्हाला आपले वाटतात, त्यांच्याकरता करावंसं वाटतंच, हे त्यांच्याकरता करणं, समाजाला देणं, हा धर्म आहे. उपासना रिलिजन प्रॉम्प्ट्स यू टू डू धर्म. धर्म वेगळा आहे. रवींद्रनाथ टागोर म्हणाले की त्यांनी आणखी थोडं अंतर केलं आहे की समाजाला देणं हे चॅरिटी आहे आणि समाजाला परत करणं हा धर्म आहे. त्याचंच आहे. आणि त्यामुळे धर्म इज एनरिचिंग दी सोशल कॅपिटल विच विल टेक केअर ऑफ एव्हरीबडी एव्हरीथिंग. हा भारताचा प्राणात्मा राहिलेला आहे. आणि म्हणून कोरोना काळामध्ये भारताने एक्झिबिट केलेला आहे. कोरोना जगभरामध्ये होता. भारताशिवाय सर्व देशांमध्ये फक्त राज्य कर्मचारी, सरकारी कर्मचारीच लोकांची सेवा करण्याकरता बाहेर पडले होते. भारतामध्ये राज्य कर्मचाऱ्यांनी खूप इमानतद्वारे सेवा केली आहे, जीवाची बाजी लावून केलेली आहे. परंतु भारत असा एकमात्र देश आहे ज्या देशामध्ये लाखोच्या संख्येने सामान्य समाज बाहेर निघाला आहे. आणि पूर, भूकंप, लँडस्लाईड किंवा ॲक्सिडेंट याच्यानंतर जाऊन सेवा करणं वेगळं, परंतु हायली इन्फेक्शस, हायली फॅटल, तर असा आजार आहे माहिती असून देखील, माझ्या जीवाला धोका आहे माहिती असून देखील लाखो लोक बाहेर निघाले आहेत. दिस इज द मॅनिफेस्टेशन ऑफ द स्पिरिच्युअलिटी, जे सामान्य लोकांनी दाखवलेली आहे. हा जो भारताचा जीवनाचा विचार आध्यात्मिक आधाराचा आहे त्याचं मॅनिफेस्टेशन. दोन शब्द आहे, कंडक्ट अँड बिहेवियर. आचरण, व्यवहार. कंडक्ट माझं स्वतःचं आहे. मी सकाळी लवकर उठेन, गार पाण्याने आंघोळ करेन, उपवास करेन, कांदा लसूण खाणार नाही, नंतर अनवाणी मंदिरात जाईल, अग्निहोत्र करेल वगैरे. सर्व कंडक्टचा भाग आहे. आणि बिहेवियर इज ट्रान्झॅक्शन बिटवीन टू. मी, माझं कुटुंब, माझे नातलग, माझा शेजार, समाज, चराचर सृष्टीशी माझा व्यवहार, ट्रान्झॅक्शन काय होतं. त्यामुळे एकाने म्हटलं आहे की एक्सप्रेशन ऑफ स्पिरिच्युअलिटी इन वन्स बिहेवियर, दॅट इज रिलिजन, किंवा ती उपासना आहे. एक्सप्रेशन ऑफ स्पिरिच्युअलिटी इन वन्स बिहेवियर. कारण स्वामीजी म्हणाले, एव्हरी सोल इज पोटेन्शियली डिवाइन. द गोल ऑफ ह्युमन लाईफ इज टू मॅनिफेस्ट द डिव्हिनिटी विदिन बाय कंट्रोलिंग नेचर, इंटरनल अँड एक्सटर्नल. तर इंटरनल एक्सटर्नल नेचरला कंट्रोल करण्याकरता सर्व माध्यम आहेत. सो एक्सप्रेशन ऑफ स्पिरिच्युअलिटी वन्स कंडक्ट इज रिलिजन और उपासना, अँड मॅनिफेस्टेशन ऑफ स्पिरिच्युअलिटी इन वन्स बिहेवियर धर्म आहे. आणि समाज आपला धर्मावर टिकलेला आहे.
चाल आणि या कोरोना काळामध्ये सर्व भारतातल्या सर्व प्रदेशातल्या सर्व जाती जमातींच्या सर्व लोकांनी आपल्या जीवाचा धोका पत्करून हे केलेलं आहे. आणि म्हणून हे धर्म आचरण्याची प्रेरणा होणं, समाजाला अधिक परत करणं, हे समाजाचं सोशल कॅपिटल एनरिच करत राहणं, याने जीवन सार्थक होणार आहे. आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताच्या निर्मात्यांच्या मनात देखील हे स्पष्ट असावं असं वाटतं. म्हणून लोकसभेमध्ये लिहिलेलं आहे धर्मचक्र प्रवर्तनाय, राज्यसभेत लिहिलेलं आहे सत्यम वद धर्मम चर, सुप्रीम कोर्टाचं ध्येय वाक्य आहे यतो धर्मस्ततो जयः, आणि भारताचा राष्ट्रध्वज आहे त्यात जे चक्र आहे ते धर्मचक्र आहे खऱ्या अर्थाने. त्यामुळे राष्ट्रध्वज, सुप्रीम कोर्ट, राज्यसभा, लोकसभा या सर्व ठिकाणी धर्माचा उल्लेख आहे. तो अनायासे नाही आहे, त्याच्या मागे एक विचार आहे, थॉट आहे, तो हाच विचार आहे. भारत असाच घडतो आहे, घडला आहे, आणि ही आध्यात्मिकता जागवायची, समाजाला अधिक व्यापक लोकांना आपलं मानायचं, आपलं म्हणून त्यांच्याकरता देत असताना समाजाला अधिक देण्याची प्रेरणा देणं, हे वास्तविक जीवन सार्थक होण्याचं मर्म आहे. आणि अशा प्रकारचे साहित्य, अशा प्रकारचे लोक, कार्यकर्ते त्यांच्या गप्पातून, त्यांच्या अनुभवातून, अशा साहित्य वाचून अशी प्रेरणा निश्चित होते असा माझा अनुभव आहे. त्यामुळे हे पुस्तक छोटं जरी असलं त्याचा कंटेंट खूप चांगला आहे, रिच आहे, आणि ते प्रत्यक्ष अनुभवाचे बोल आहेत. त्यामुळे त्याची शक्ती फार जोरदार आहे, जबरदस्त आहे, अत्यंत परिणामकारक आहे. त्यामुळे हे पुस्तक अनेकांनी वाचावं, अनेकांपर्यंत ते पोचलं पाहिजे. ते पुस्तक प्रकाशनाचा जो उद्देश आहे तो उद्देश सफल होईल असं मला वाटतं. आणि म्हणून माझं बोलणं संपवतो. थोडी खिचडी जरा संपवतो. परत पूर्णाच्या पोळीचा आस्वाद सर्वांनी घ्यावा आणि असं कार्य करण्याकरता विश्वासला निरामय, स्वस्थ, दीर्घ, सक्रिय आयुष्य लाभो आणि त्याला अशीच साथ पण लाभो ती प्रार्थना करून माझं बोलणं मी संपवतो. कार्यक्रमाची सांगता शांती मंत्राने करूया. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती शांती. शांतीमंत्रांनी सभागृहातल्या कार्यक्रमाची सांगता झाली आहे. स्वरुची भोजनासाठी बाहेर व्यवस्था केली आहे. कुणीही जेवल्याशिवाय जायचं नाही. धन्यवाद. कार्यक्रम संपला आहे. बाहेर स्वरुची भोजनाचा आपण सगळ्यांना आस्वाद घेऊ.